झाली तुमची मॅच? एकदर तूच लेट आलीस. अरे आत्ताच लेक्चर झालं मॅथ्स. अजून कोरोनामुळे कॉलेज कधी सुरू होतात हे माहित नाही, आणि तोपर्यंत एवढी सिन्सिअरिटी. आणि अभ्यासाबरोबर जरा बातम्या पण बघत जा, पॅटर्न चेंज होणार आहे. पण चेंज झालेला पॅटर्न हा 2 वर्षांनी लागू होणार आहे हे माहितीये का तुला? मी कालच बघितलं बातम्यांमध्ये. अरे हाच तर उद्देश आहे श्री राजलक्ष्मी रॉयल सायन्स अकॅडमीचा. निवांत वेळेत जर अभ्यास सुरू केला तर आपलेच बेसिक्स क्लिअर होतील. उगाच नाही आहे ही टॉपर. शांततेच्या काळात जर जास्त घाम घाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडतं. आजच निश्चित करा तुमचा प्रवेश विट्याच्या श्री राजलक्ष्मी रॉयल सायन्स अकॅडमीमध्ये. इथं गुणवत्ता हेच संस्कार आणि यश हीच परंपरा. आजच निश्चित करा तुमचा प्रवेश श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा मध्ये. श्री राजलक्ष्मी रॉयल सायन्स अकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा. अल्पावधीतच अनेक नाविन्यपूर्ण उपक्रमातून शैक्षणिक क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या विट्याच्या श्री राजलक्ष्मी रॉयल सायन्स अकॅडमीच्या कराड येथील प्रमुख शाखेतील 3 विद्यार्थ्यांना भारतातील नामांकित इंजिनिअरिंग कॉलेज VIT वेल्लोर येथे प्रवेश मिळाला आहे. प्रसाद डोंगडी, अजिंक्य देसाई व अभिषेक भोसले अशी यशस्वी विद्यार्थ्यांची नावे आहेत. जानेवारीमध्ये झालेल्या JEE मेन्स परीक्षेत प्रसादला 97.65 गुण मिळाले आहेत, तर अजिंक्य अभिषेकला मॅथ्समध्ये अनुक्रमे 100 पैकी 100 व 98 असे गुण मिळाले आहेत. पाहुयात प्रसाद डोंगडी काय म्हणताय. नमस्कार, मी प्रसाद डोंगडी. नुकत्याच झालेल्या 2020 JEE मेन्स मध्ये मला 97% मिळाले व माझा कराडात फर्स्ट रँक आला. याचे पूर्ण श्रेय मी रॉयल अकॅडमी कराडचे आदरणीय दाबुगडे सर, पाटील सर, गलांडे सर व तावरे सर या सर्वांना देतो. जर तुम्हाला पण माझ्यासारखा रिझल्ट काढायचा असेल तर विटा येथे सुरू होणाऱ्या श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी येथे ऍडमिशन घ्या आणि उज्ज्वल यशाची परंपरा सुरू ठेवा. धन्यवाद. अकॅडमी नेहमीच नेत्रदीपक निकाल देत असते. मागील वर्षी झालेल्या नीट परीक्षेत देखील अनेक विद्यार्थी 600 आसपास गुण मिळवून भारतातील नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला आहे. सध्याच्या कोरोनाच्या पार्श्वभूमीमुळे विद्यार्थ्यांना घरी राहूनही अभ्यास करता येण्यासाठी श्री राजलक्ष्मी रॉयल सायन्स अकॅडमीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अकॅडमीकडून शैक्षणिक टॅब वितरण सुरू आहे. विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश निश्चित करावा असे आवाहन संचालक महेंद्र धाबुगडे व डॉक्टर शंकर बुधवाणी यांनी केले आहे.